सावंतवाडी रेल्वे स्थानकावर 9 वर्षांपूर्वी मोठ्या धूमधडाक्यात भूमिपूजन सोहळा पार पडला होता। 27 जून 2015 रोजी लागलेल्या या कोनशिलेला देखील आता 10 वर्ष पूर्ण होणार आहेत। मात्र ज्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन झालं ते टर्मिनस जणू अदृश्य झालंय। पाहूयात। तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली हा भूमिपूजन इव्हेंट पार पडला होता। पण 2015 पासून आज तक हा प्रकल्प पूर्णत्वास आला नाही। मधल्या 5 वर्षातील राजकीय उलथापालथीनंतर देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री झाले आहेत। त्यामुळे हा विषय चर्चेला पुन्हा आलाय। हे अर्धवट काम मुख्यमंत्री फडणवीस पूर्ण करणार का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे। गेली 9 वर्षे सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचा प्रश्न आणि भूमिपूजनाची कोनशिला धुळकात आहे। तत्कालीन केंद्रीय रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते व तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन झालं असताना टर्मिनस काही अद्यापर्यंत पूर्णत्वास आलं नाही। तळ कोकणवासियांची फसवणूक झाल्याची भावना जनतेत आहे। कोकण रेल्वे प्रवासी संघटनेनं याबाबत कित्येकदा आवाज उठवला, मात्र आश्वासनांशिवाय हाती काहीच आलं नाही। फेज 1चं काम झालं असताना फेज 2चं काम का रखडलं हा खरा यक्ष प्रश्न आहे। नुकत्याच झालेल्या स्थानक सुशोभीकरणात तर स्थानकाच्या नावातून टर्मिनस हा शब्द हटवण्याचा प्रयत्न झालाय। मात्र 2019 नंतर 5 वर्षांनी देवेंद्र फडणवीस राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि सावंतवाडीकरांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत। मुख्यमंत्री पदाच्या त्या कार्यकाळात रखडलेलं हे टर्मिनस ते पूर्णत्वास आणतील अशी अपेक्षा निर्माण झाली आहे। हे अर्धवट काम फडणवीस पूर्ण करतील का असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे। देवेंद्र फडणवीस त्यांचं हे अर्धवट काम पूर्णत्वास नेतात की टर्मिनस कोनशिलेपुरतं मर्यादित ठेवतात हा येणाऱ्या काळात सांगेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।